मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा आज वाढदिवस। राज ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पेट्रोल पंपावर सवलत देण्यात आली आहे। पेट्रोल खरेदीवर प्रति लिटर 5 रुपयांची सवलत देण्यात आली आहे। मुंबईमधल्या काही पेट्रोल पंपांवर पेट्रोलच्या खरेदीमध्ये ही सवलत असेल। महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय। उपक्रमाला दुचाकी चालकांचा मोठा प्रतिसाद सुद्धा बघायला मिळतोय। निश्चितपणे आज ज्या प्रकारची परिस्थिती देशामध्ये आहे, सगळ्या गोष्टीची महागाई वाढलेली आहे। आज पेट्रोलचे दर आकाशाला गवसणी घालतात आणि अशा ह्याच्यामध्ये सन्मान्य राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त जनतेला आमच्या पद्धतीने जो काय दिलासा देता येईल तो दिलासा देण्याचा प्रयत्न आज आम्ही करतो। तर मला असं वाटतं आता युद्धाचं कारण मिळालं आहे। ज्याच्या वेळेला युद्ध नव्हतं आणि प्रति डॉलर बॅरल $60 $55 होतं, तेव्हा काय केलं तुम्ही? तेव्हाही दर वाढलेलेच होते ना।